आंदोलन चाललेलं आहे. आपल्याही लक्षात आलं असेल, राजीव राहुल गांधीच्या विरोधात हे आंदोलन आहे. राहुल गांधी काही कामानिमित्त ज्यावेळेला परदेशात गेलेले होते त्यावेळेला त्या ठिकाणी कारण नसताना त्यांनी हा उल्लेख केला आणि आमची सत्ता आल्यानंतर आम्ही महाराष्ट्रातलं नव्हे तर देशभरातलं सगळ्या वंचित समूहाचं आम्ही आरक्षण आम्ही काढून टाकू अशा प्रकारची त्यांनी घोषणा केली. ही घोषणा केल्यानंतर त्याला रिॲक्शन संपूर्ण देशातून उमटली, महाराष्ट्रातून सर्वात जास्त उमटली, परंतु देशाच्या अनेक भागातून उमटली. प्रत्यक्ष दिल्लीमध्ये त्याला विरोध झाला आणि त्यावेळेला ते आता सारवासारव करतायत आणि मी असं म्हणालोच नाही, मला असं म्हणायचंच नव्हतं अशा प्रकारचं बोलायला लागलेले. जर संविधान जर या ठिकाणी संविधानाच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकरांनी इथला हा जो सगळा वंचित समूह आहे हा वंचित समूह बरोबर आणण्या बरोबरीला आणण्यासाठी म्हणून त्यांनी त्या आरक्षणाची तरतूद करून ठेवलेली होती. त्यांनी सांगितलं होतं की 10 वर्षासाठी हे आरक्षण देण्यात यावं. काँग्रेसला त्यावेळेला किडा वळवळला होता आणि त्यांनी दर 10 वर्षांनी आरक्षण वाढवत गेले आणि त्यामुळं आज आरक्षण इतक्या लांबपर्यंत वाढत गेलेलं आहे. या आरक्षणाची पहिली पिढी आमची तयार झालेली आहे याच्यात वाद नाही, परंतु अजून देखील खेड्यापाड्यामध्ये बघितलं तर त्या ठिकाणी जातीवाद शिल्लक आहे. अजून देखील खालच्या जातीच्या लोकांना कोणी सन्मानाने आपल्या बरोबर घेत नाहीत. अजूनही त्या ठिकाणी बैलगाड्यातून जे प्रवास करतात त्यांना खाली उतरवलं जातं ही परिस्थिती आहे आणि त्यामुळं आमचा यासाठी आग्रह राहणार आहे की जोपर्यंत ही विषमता नष्ट होत नाही तोपर्यंत आरक्षणाला कोणी धक्का लावू शकत नाही. आणि ज्यांना धक्का लावायचा असेल त्यांना आता ते समजून चुकलेत. खरं तर ज्या लोकांचा विरोध होता याला ते लोकही आता समजून चुकलेले आहेत की हा विरोध करून काय उपयोग नाही. RPI अगदी खवळून उठते आणि आम्ही त्याप्रमाणे हे आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनात सहभागी झालेल्या सर्व कार्यकर्त्यांना मी धन्यवाद देतो आणि मी थांबतो. हे आमच्या हक्काचं आहे. बाबासाहेबांनी संविधानामध्ये आरक्षण दिलेलं आहे आणि संविधान नष्ट होणार, आरक्षण नष्ट होणार अशा गमजावरून असा खोटा प्रचार करून काँग्रेसवाल्यांनी मतं घेतली. संसदेमध्ये याच्यामध्ये संविधान हातात घेऊन भाषणं केली. तेच राहुल गांधी आज अमेरिकेला किंवा परदेशात जाऊन आरक्षण संपवण्याची भाषा करतात. त्याचा निषेध करण्यासाठी राहुल गांधीचा निषेध करण्यासाठी आणि आरक्षण हे जोपर्यंत या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये जातीयता आहे, विषमता वाद आहे, तोपर्यंत आरक्षण संपणार नाही असा आमचा विश्वास आहे आणि आरक्षण कोणीही संपवणार नाही, राहुल गांधी असो नाही तर कोणीही असो. परंतु आरक्षण संपवणारी भाषा करणारे राहुल गांधी आणि कालपर्यंत संविधानाच्या नावाखाली संविधान संपुष्टात येणार आहे, आरक्षण संपुष्टात येणार आहे असा खोटा प्रचार करून मतं घेणारे राहुल गांधी यांची बोलणी आणि कथनेमध्ये प्रचंड फरक आहे. राहुल गांधीचं जे पोटात होतं ते अमेरिकेला वोटात आलं असं या ठिकाणी आम्हाला म्हणायचं, जाहीरपणे म्हणायचं आहे. त्यामुळं राहुल गांधींनी हा खोटा प्रचार थांबवा. आरक्षण हे आमच्या हक्काचं आहे. ते आरक्षण राहुल गांधीच काय कोणीही नष्ट करू शकणार नाही आणि राहुल गांधींनी ज्या आरक्षण विरोधी भूमिका घेतली आहे त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी या आंबेडकर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ जिल्ह्याचे अध्यक्ष संजय डोळशे यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शक अविनाशजी म्हातेकर आणि सिद्धार्थ कासारे आणि मी स्वतः आणि फुलाबाई सोनवणे आदी सगळ्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हे आंदोलन आम्ही या जिल्ह्याच्या वतीने घेण्यात आलेलं आहे. त्याचे नेते केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब यांनी जो आदेश दिलेला आहे सर्व कार्यकर्त्यांना, महाराष्ट्रामध्ये पुऱ्या देशामध्ये सर्व ठिकाणी राहुल गांधी यांनी जे वक्तव्य केलेलं आहे, अमेरिकेला गेला तिथे आणि त्याच्यानंतर त्यांनी तिथे जे वक्तव्य केलेलं आहे ह्या वक्तव्याच्या विरोधात आज महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आंदोलन चालू आहे. रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आझाद मैदानला हे आंदोलन झालं, आता इथे होईल. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मुंबईमध्ये आंदोलन होणार आहे. ह्या जिल्ह्याचे अध्यक्ष संजय भाई डोळसे यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राचे सरचिटणीस आमच्या गौतमभाऊ सोनवणे, राष्ट्रीय सरचिटणीस अविनाशजी म्हातेकर, फुलाभाई सोनवणे, अनिशभाई पठाण या सर्व कार्यकर्त्यांनी या चमूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला ज्या राहुल गांधींनी शपथ घेऊन ज्या पद्धतीने आपलं इलेक्शनमध्ये 2024 इलेक्शन केलं आणि त्या पद्धतीने त्यांना माहिती पडलं की आज अशा पद्धतीने जाऊन बाहेर जाऊन अशा पद्धतीने बाबासाहेबांच्या सर्व ह्या आरक्षणाच्या बाबतीत बोलणं हे चुकीचं आहे. आपण काही करतोय ते त्यांनी त्याचं भान ठेवायला पाहिजे आणि म्हणून आज जो
जोडो मारो आंदोलन हे रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं ह्या जिल्ह्याच्या वतीनं आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चंबूर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गार्डन चंबूर या ठिकाणी घेण्यात आलेलं आहे आणि महाराष्ट्रात दक्षिण मध्य मुंबईच्या जिल्ह्यात वतीने आज आंदोलन घेतलेलं आहे. राहुल गांधीचं बेताल वक्तव्य कुठल्या नशेमध्ये येऊन ते राहुल गांधी वक्तव्य करतात यांचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या साक्षीने चेंबूरमध्ये आंदोलन घेतलेलं आहे. जर समजा राहुल गांधीने जी माफी मागितली नाही किंवा पुनरुपचार होत असेल तर रिपब्लिकन पार्टीने आत्तापर्यंत शांततामय मार्गाने हे आंदोलन केलेलं आहे आणि आज जोडेमारो आंदोलन केलं आहे. उद्या जर समज त्यांची भाषामध्ये पुन्हा बदल झाला नाही किंवा त्यांनी नशा बंद करून बोलणं बंद केलं नाही तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आपल्या स्टाईलमध्ये त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. कार्यक्रम या जिल्ह्याचे अध्यक्ष संजय डोळसे यांनी घेतलेला आहे तेव्हा ऑल इंडिया महिला आघाडीच्या वतीने संजय डोळसेच्या कार्याला पाठिंबा देते. ह्या मिटिंगला उपस्थित असणारे आमचे माथेकर साहेब सोनोने साहेब आणि सर्व बंधू आणि भगिनीनो पोलीस डिपार्टमेंटचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी पत्रकार बंधूनो आज या ठिकाणी राहुल गांधी जी संविधान आणि आरक्षणाबद्दल जी अभद्र भाषा वापरलेली आहे ती त्यांचं केवळ अज्ञान आहे. ते अज्ञानी आहेत. जर अज्ञान नसतं तर असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला अभद्र बोलले नसते. म्हणून मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ऑल इंडिया रामदासजी आठवले ऑल इंडिया महिला आघाडीच्या वतीने त्या कार्याचा निषेध करते आणि राहुल गांधीचा निषेध करते. पुढे जर त्यांनी माफी मागितली नाही जर कार्य थांबविलं नाही तर भारतभर आंदोलन छेडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. अजून आज या ठिकाणी राहुल गांधींनी जे परदेशात जाऊन जे हुक्का पार्लरमध्ये बसून जे त्यांनी जे उद्गार काढलेले ते हुक्का पिऊन त्यांनी ते जे आरक्षणाबाबतीत जे उद्गार काढलेत त्यांचा आम्ही जाहीरपणे निषेध करतो. राहुल गांधीला मुंबईत आम्ही येऊन देणार नाही. राहुल गांधी जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना मुंबईत येऊन देणार नाही. राहुल गांधीने अमेरिकेमध्ये जे आरक्षण संपवण्याचं बेताल वक्तव्य केलं त्याच्या निषेधात संपूर्ण देशभरात भारतभरात आणि महाराष्ट्र आणि मुंबईमध्ये आंदोलन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सामाजिक न्यायमंत्री माननीय रामदासजी आठवले साहेबांच्या आदेशानुसार आंदोलन तीव्र पेटलेलं आहे आणि जर राहुल गांधी मुंबईत आले तर रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते भीमसैनिक एवढे चौताळलेले आहेत खवळलेले आहेत संतप्त झालेले आहेत. राहुल गांधीनं माफी नाही मागितली जाहीररित्या तर त्याच्या तोंडाला काळं फासण्याचं काम करेल. मुंबई आणि महाराष्ट्र राहुल गांधीला बंद करण्याचं काम आरपे आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमसेन सैनिक केल्याशिवाय राहणार नाही. मुंबई उपाध्यक्ष सोना कांबळे मी या ठिकाणी बोलत आहे. धन्यवाद. राहुल गांधींनी जे अमेरिकेमध्ये जाऊन नशेच्या धुंदीमध्ये जे वक्तव्य केलेलं आहे त्याच्या निषेधार्थ आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज चेंबूर ठिकाणी हे असं राहुल गांधीच्या फोटोला जोडे वादो आंदोलन केले. जर राहुल गांधी यांनी माफी जर नाही मागितली तर उद्या आम्ही त्याच्या तोंडावरती जोडे मारल्याशिवाय राहणार नाही. CEN News, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN News को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर.